नमस्ते विद्यार्थी मित्रो, आपण गणित भाग 2 मध्ये पहिलं प्रकरण समरूपता सुरू केलेलं आहे। मागील व्हिडिओमध्ये आपण दोन त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचे गुणोत्तर या संबंधी 3 गुणधर्म बघितले। दोन त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचे गुणोत्तर हे त्यांच्या पाया आणि संगत उंची यांच्या गुणाकाराच्या गुणोत्तरा एवढे असते, हा एक गुणधर्म बघितला। त्यानंतर दोन त्रिकोणांचे उंची समान असेल तर त्यांचे क्षेत्रफळ पायाच्या प्रमाणात असतात आणि पाया समान असेल तर उंचीच्या प्रमाणात असतात, असं आपण 3 गुणधर्म बघितले। आता एक त्याच्यावर उदाहरणही बघितली। आता आणखी एक उदाहरण बघूया की पाया आणि उंची दोन्ही समान असेल तर त्यांचे क्षेत्रफळांचं गुणोत्तर कसं असतं हे आपण बघूया एक उदाहरणाच्या द्वारे। एक उदाहरण दिलेलं आहे, आकृती दिलेली आहे। आकृतीमध्ये AP लंब BC आणि AD समांतर BC, रेषा AD आणि रेषा BC समांतर आहेत। तर एरिया ऑफ त्रिकोण ABC, एरिया ऑफ त्रिकोण ABCs एरिया ऑफ त्रिकोण BCD हे गुणोत्तर काढायचं आहे। ते दोन त्रिकोण कसे आहेत बघा। त्रिकोण ABC चा पाया BC आहे आणि त्रिकोण DBC चा पाया सुद्धा BC आहे, म्हणजे पाया समान आहे। तसेच हे दोन त्रिकोण समांतर रेषेमध्ये बद्ध असल्यामुळे AP आणि DF हे अंतर सारखंच असणार आहे, त्यामुळे उंची ही समान आहे। म्हणजे इथं या दोन्ही त्रिकोणाचे पाया आणि उंची दोन्ही समान आहे। ते त्रिकोण ABC व त्रिकोण BCD यांचा पाया BC हाच आहे व दोन्ही त्रिकोणी समांतर रेषेमध्ये बद्ध आहेत, म्हणून उंची समान आहे। आता दोन त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचं गुणोत्तर आपण पहिल्या गुणधर्मावरून काढूया। पाया समान असलेल्या, समजा आपण उंची AP बरोबर DF बरोबर H घेतला। एरिया ऑफ त्रिकोण ABC चे एरिया ऑफ त्रिकोण BCD यांचा पाया समान BC आहे, त्यामुळे क्षेत्रफळ उंचीच्या प्रमाणात म्हणजे AP छेद DF येणार। उंची आपण H मांडली घातली, H छेद H बरोबर कॅन्सल होऊन बरोबर 1 येईल। एरिया ऑफ त्रिकोण BCD म्हणजेच एरिया ऑफ त्रिकोण ABCs एरिया ऑफ त्रिकोण BCD हे गुणोत्तर किती येतं, 1 येतं। म्हणजेच या दोन्ही त्रिकोणांची क्षेत्रफळे समान असतात। हे पलीकडे गेलं तर समान येईल। म्हणजेच जेव्हा दोन त्रिकोणांचे पाया आणि उंची दोन्ही समान असेल तर त्या दोन त्रिकोणांचे क्षेत्रफळी ही समान असतात। याचा उपयोग आपण पुढच्या एक महत्त्वाचं प्रमेय बघायचं आहे, त्या प्रमेयासाठी होतो। त्या प्रमेय म्हणतात प्रमाणाचे मूलभूत प्रमेय। हे एक भूमितीमधील अतिशय महत्त्वाचं प्रमेय आहे, प्रमाणाचं मूलभूत प्रमेय। आपण बघूया आता महत्त्वाचं प्रमेय आहे। आता प्रमाणाचं मूलभूत प्रमेय, पहिल्यांदा प्रमेय काय बघा। तर प्रमेय असा आहे, त्रिकोणाच्या एका बाजूला समांतर असणारी रेषा त्याच्या उरलेल्या बाजूंना भिन्न बिंदू छेदत असेल तर ती रेषा त्या बाजूंना एकाच प्रमाणात विभागते। असे याला प्रमाणाचं मूलभूत प्रमेय असं म्हणतात। परीक्षेमध्ये सिद्ध करा म्हणून सिद्धता याची विचारतात। फक्त प्रमेयाचं विधान दिलं जातं, आकृती पक्ष साध्य सिद्धता आपल्याला काढावी लागते। तर परत एकदा प्रमेय वाचा। काय प्रमेय, त्रिकोणाच्या कोणत्याही एका बाजूला समांतर असणारी रेषा त्याच्या उरलेल्या बाजूंना भिन्न बिंदू छेदत असेल तर ती रेषा त्या बाजूंना एकाच प्रमाणात विभागते। एकाच प्रमाणात विभागते म्हणजे काय, त्या रेषेमुळे त्या बाजूंचे जे दोन दोन भाग तयार होतात त्यांची गुणोत्तरे समान असतात। आपण हे सिद्ध करूया। सिद्ध करण्यासाठी पहिल्यांदा प्रमेयाच्या विधानावरून आकृती काढूया। आकृती कशी बघा, त्रिकोणाच्या एका बाजूला समांतर असणारे आपण त्रिकोण काढला, त्रिकोणाला नाव दिलं त्रिकोण ABC। याच्या कोणत्याही एका बाजूला समांतर असणारी रेषा घेऊया। इथे आपण BC ला समांतर असणारी रेषा L घेऊया। रेषा L ही BC ला समांतर, एका बाजूला समांतर असणारी रेषा त्याच्या उरलेल्या बाजूंना, आता इथे उरलेल्या बाजू AB आणि AC आणि इथं दोन भिन्न बिंदू छेदलेले आहेत, त्या बिंदूंना नाव देऊ आपण P आणि Q। अशी दोन भिन्न बिंदू छेदत असेल तर ती रेषा या बाजूंना एकाच प्रमाणात विभागते। एकाच प्रमाणात म्हणजे या रेषेमुळे जे दोन भाग होतात AP आणि PP हे गुणोत्तर बरोबर AQ आणि QC असते, म्हणजे हे दोन गुणोत्तरे समान असतात, प्रमाणात विभागतात याचा अर्थ। तर अशी आकृती होईल। आता यामध्ये पहिल्यांदा पक्ष लिहूया आपण आकृतीवरून। पक्ष आता आपल्याला इथं काय माहिती आहे,
त्रिकोण एबीसी हा आहे माहिती आहे, रेषा यल बाजू बीसीला समांतर आहे आणि ती एबीला पी मध्ये आणि एसीला क्यू मध्ये छेदते एवढं माहिती आहे. त्याला पक्ष म्हणतात. तर ते पक्ष आपण लिहा. त्रिकोण एबीसी मध्ये रेषा यल समांतर रेख बीसी आणि रेषा यल ही बाजू एबीला पी मध्ये व बाजू एसीला क्यू मध्ये छेदते. असं असेल तर काय सिद्ध करायचं आहे, तर ती रेषा त्या बाजूंना एकाच प्रमाणात विभागते. म्हणजे काय, रेषेमुळं या बाजूंचे जे भाग होतात त्यांची गुणोत्तरे समान असतात. म्हणजे काय सिद्ध करायचं, थोडक्यात चिन्हात लिहायचं एपी छेद पीबी, एपी छेद पीबी बरोबर AQ छेद QC हे साध्य. एपी छेद पीबी बरोबर AQ छेद QC हे साध्य. आपल्याला माहिती आहे साध्यमध्ये जे असतं ते आपल्याला सिद्ध करायचं असतं. ते सिद्ध करण्यासाठी आपण आधी जे 3 गुणधर्म शिकलो त्याचा उपयोग करायचा आहे. तर त्यासाठी इथे एक रचना करायची. काय रचना करायची, तर रेख PC काढायचा आणि रेख BQ काढायचा. इथं रचना काय केली ती लिहितो, रेख PC व रेख BQ काढ. आता हे काढल्यामुळे इथं पहिल्यांदा एक त्रिकोणाची जोडी दिसते आपल्याला, त्रिकोण APQ आणि त्रिकोण PQB. सिद्ध दबा त्रिकोण APQ आणि त्रिकोण PQB हे जे दोन त्रिकोण आहेत, हे दोन त्रिकोण APQचा पाया AP आणि PQBचा पाया PB आहे. पाया वेगळा आहे आणि Q हा शिरोबिंदू दोन्हींचा समान असल्यामुळे उंची समान, म्हणजे समान उंचीचे त्रिकोण आहेत. त्यामुळे यांची क्षेत्रफळ पायाच्या प्रमाणात देणार. त्यामुळे एरिया ऑफ त्रिकोण APQ छेद एरिया ऑफ त्रिकोण PQB बरोबर AP छेद PB, AP छेद PB, कारण क्षेत्रफळ पायाच्या प्रमाणात. तसेच या रचनेमुळे या बाजूला दोन परत त्रिकोण दिसतात, त्रिकोण APQ आणि त्रिकोण PQC हे सुद्धा समान उंचीचे त्रिकोण आहेत. तर त्यामुळे त्यांची क्षेत्रफळ पायाच्या प्रमाणात AQ आणि QCच्या प्रमाणात. तसेच इथे आपण एरिया ऑफ त्रिकोण APQ छेद एरिया ऑफ त्रिकोण PQC बरोबर AQ छेद QC, कारण P हा शिरोबिंदू सामायिक असल्यामुळं हे पण समान उंचीचे त्रिकोण आहेत. त्यामुळे क्षेत्रफळ पायांच्या प्रमाण AQ छेद QC, क्षेत्रफळ पायांच्या प्रमाण. याला समीकरण क्रमांक 1 म्हटलं आणि याला विधान नंबर 2 असं आपण म्हटलं. आता परत त्या ठिकाणी त्रिकोण PQB व त्रिकोण PQC हे कसे देवा, तर यांना PQ हा समान पाया आहे आणि रेख PQ समांतर रेख BC. त्यामुळे हे दोन त्रिकोण समांतर रेषेमध्ये बद्ध आहेत. त्यामुळे यांची उंची पण समान आहे. बघा परत एकदा, त्रिकोण PQB व त्रिकोण PQC, त्रिकोण PQB व त्रिकोण PQC आणि हे दोन त्रिकोण, त्यांना PQ हा समान पाया आहे आणि समांतर रेषेमध्ये असल्यामुळे उंचीही समान आहे. म्हणजे त्यांची उंची ही समान आहे. त्यामुळे त्यांची क्षेत्रफळ समान असणार. म्हणून आपल्याला तर एरिया ऑफ त्रिकोण PQB व एरिया ऑफ त्रिकोण PQC विधान नंबर 3. आता विधान नंबर 1, 2 आणि 3 जरा बघा. 1 मध्ये एरिया ऑफ त्रिकोण APQ छेद एरिया ऑफ त्रिकोण PQB ची किंमत आहे AP छेद PB. 2 मध्ये एरिया ऑफ त्रिकोण APQ छेद एरिया ऑफ त्रिकोण PQC बरोबर AQ छेद QC. म्हणजे इथं अंश इथं समान आहे. एरिया ऑफ त्रिकोण APQ एरिया ऑफ त्रिकोण APQ, इथं डाव्याचा छेद एरिया ऑफ त्रिकोण PQB आणि एरिया ऑफ त्रिकोण PQC विधान नंबर 3 मध्ये दाखवले समान आहे. म्हणजेच या दोन्ही विधानांची डावी बाजू समान आहे. म्हणजे 1, 2 आणि 3 म्हणून आपल्याला काय देता येईल, एरिया ऑफ त्रिकोण APQ छेद एरिया ऑफ त्रिकोण PQB बरोबर एरिया ऑफ त्रिकोण APQ छेद एरिया ऑफ त्रिकोण PQC. 1, 2 आणि 3. परत बघा, एरिया ऑफ त्रिकोण APQ एरिया ऑफ त्रिकोण APQ सेम आहे. छेद जो आहे एरिया ऑफ त्रिकोण PQB आणि एरिया ऑफ त्रिकोण PQC हे 3 मध्ये समान आहे सिद्ध केलेलं आहे. त्यामुळे हे दोन्ही गुणोत्तरे समान आहेत. आता 1 आणि 2 ची डावी बाजूही समान आहे, म्हणजेच उजवी बाजू सुद्धा समान आहे. त्यामुळे आपल्याला इथं काय लिहिता येईल बघा, AP छेद PB बरोबर AQ छेद QC विधान 1 व 2 वर. डावी बाजू समान म्हणजे उजवी बाजू सुद्धा समान, म्हणजे AP छेद PB बरोबर AQ छेद QC. आणि हेच आपल्याला सिद्ध करायचं होतं. त्यामुळे आपल्याला या प्रमेयाचं साध्य सिद्ध झालं. अशा रीतीनं त्रिकोणाच्या एका बाजूला समांतर असणारी रेषा उरलेल्या 2 बाजूंना भिन्न बिंदू छेदत असेल तर ती त्या बाजूंना प्रमाणात विभागते. म्हणजे
त्यांचे जे दोन भाग होतात AP आणि PB AQ QC हे यांची गुणोत्तरे समान असतात म्हणजे AP छेद PB बरोबर AQ छेद QC आपल्याला मिळते. अशा रीतीने अतिशय महत्त्वाचं हे प्रमेय आहे. हे आपल्याला सिद्धता याची लिहिता आली पाहिजे. त्याचबरोबर याच्यावरती उदाहरण सुद्धा विचारतात. उदाहरण सोडवताना हे वापरता आलं पाहिजे. त्यासाठी हे कसं वापरायचं याचे आणखी काही उदाहरण आपण बघूया प्रमाणाच्या मूलभूत प्रमेयाची. आता प्रमाणाच्या मूलभूत प्रमेयामध्ये मी काय सांगते की त्रिकोणाच्या कोणत्याही एका बाजूला समांतर असणारी रेषा उरल्या दोन बाजूंना भिन्न बिंदूत छेदत असेल तर ती त्या बाजूंना प्रमाणात विभागते. आता समजा त्रिकोण PQR यामध्ये PR ला समांतर आपण रेषा BC काढली तर इथं प्रमाणाच्या मूलभूत प्रमेयानुसार आपल्याला कसं सांगता येईल तर रेषा BC ही बाजू PR ला समांतर आहे आणि ती बाजू PQ ला B मध्ये व बाजू QR ला C मध्ये छेदते. म्हणजे इथंही ती बाजू PQ ला आणि बाजू QR ला रेषा BC प्रमाणात विभागते. मग प्रमाणात म्हणजे होणारी गुणोत्तरे समान कशी लिहायची प्रमाणाच्या मूलभूत प्रमेयानुसार म्हणून QB छेद BP बरोबर QC छेद CR असले म्हणजे कोणत्याही बाजूला समांतर असेल तर आपल्याला लिहिता आलं पाहिजे. आता पुढचं एक उदाहरण बघा. त्रिकोण LMN मध्ये रेख PQ समांतर रेख LM या बाजूला समांतर मी दाखवले आहे. तर इथं आपल्याला कसं लिहिता येईल प्रमाणाच्या मूलभूतानुसार NP छेद PL बरोबर NQ छेद QM असं लिहिता म्हणजे NP छेद PL बरोबर NQ छेद QM. म्हणजे अशा रीतीने प्रमाणाचं मूलभूत प्रमेय आकृती कशी असेल कोणत्याही बाजूला समांतर रेषा असेल तर ते लिहिता आलं पाहिजे. तर हे झालं प्रमाणाचं मूलभूत प्रमेय. तर याचा व्यत्यास सुद्धा आपल्याला माहिती पाहिजे. प्रमाणाच्या मूलभूत प्रमेयाचा व्यत्यास काय बघा. तर पहिल्यांदा प्रमाणाचं मूलभूत प्रमेय परत एकदा आठवा. त्रिकोणाच्या एका बाजूला समांतर असणारी रेषा उरलेल्या दोन बाजूंना भिन्न बिंदूत छेदत असेल तर ती त्या बाजूंना एकाच प्रमाणात विभागते असं प्रमेय आहे. व्यत्यास म्हणजे थोडंसं पक्षाचं साध्य आणि साध्याचं पक्ष करायचं उलट. आता त्या प्रमेयामध्ये काय त्रिकोणाच्या एका बाजूला समांतर असणारी रेषा आता हे साध्य होईल व्यत्यासामध्ये आणि समांतर असणारी रेषा त्या उरलेल्या बाजूला प्रमाणात विभागते. प्रमाणात विभागते हे इथं पक्ष येईल व्यत्यासामध्ये. म्हणजे उलट कसं येईल एखादी रेषा जर त्रिकोणाच्या दोन बाजूंना भिन्न बिंदू छेदून एकाच प्रमाणात विभागत असेल तर ती रेषा उरलेल्या बाजूला समांतर असते. म्हणजे प्रमेयाच्या बरोबर विरुद्ध उलट होते. इथं प्रमेयामध्ये समांतर असेल तर प्रमाणात विभागते तर व्यत्यासामध्ये काय असेल एखादी रेषा जर प्रमाणात विभागत असेल तर ती रेषा उरलेल्या बाजूला समांतर असते. थोडक्यात हे आकृतीवरून समजून घ्या. त्रिकोण ABC मध्ये समजा रेषा L त्रिकोण ABC मध्ये रेषा L ही बाजू AB ला P मध्ये आणि बाजू AC ला Q मध्ये छेदते आणि छेदून जर एकाच प्रमाणात विभागत असेल म्हणजे AP छेद PB बरोबर AQ छेद QC असेल तर रेषा L ही बाजू BC ला समांतर असते असा व्यत्यास. आता आपण प्रमेय प्रमाणाचं मूलभूत प्रमेय आणि व्यत्यास या अतिशय महत्त्वाचा पैलू दाखवा. त्याच्यावरती काही उदाहरण आपण बोलू ते शोधायचं. तर पहिलं उदाहरण बघा इथं काय दिलेलं आहे. त्रिकोण PQR मध्ये MN समांतर QR जर MQ बरोबर 5.4 PM बरोबर 1.8 सेमी NR बरोबर 7.2 सेमी तर PN काढा असा प्रश्न आहे. आता इथं त्रिकोण PQR मध्ये रेख MN ही एका बाजूला म्हणजे QR ला समांतर दिलेलं आहे म्हणजे इथं प्रमाणाचं मूलभूत प्रमेय आपल्याला वापरता येतं. पहिल्यांदा आपण लिहायचं दिले काय त्रिकोण PQR मध्ये MN समांतर QR मग प्रमाणाच्या मूलभूत प्रमेयानुसार काय येईल PM छेद MQ बरोबर PN छेद NR ते दिले म्हणून PM छेद MQ बरोबर PN छेद NR कारण प्रमाणाचे मूलभूत प्रमेय. दिलेल्या किमती घाला. PN काढायचं आहे आपल्याला. PM दिलेला आहे 1.8 छेद MQ 5.4 PN काढायचा NR आहे 7.2. आता पक्षांतर केलं तर हे गुणाकार होईल. हा गुणाकार मी आधी लिहितो PN गुणिले 5.4 बरोबर 1.8 गुणिले 7.2 5.4चं पक्षांतर करा भागिले जाईल पलीकडे 1.8 गुणिले 7.2 छेद 5.4 जर सोडवलं तुम्ही तर बरोबर उत्तर येतं 2.4 म्हणून PN बरोबर येतं 2.4 सेमी.
अशा रीतीनं प्रमाणाच्या मूलभूत प्रमेयावरून हे सोडवता येतं. आणखी एक उदाहरण बघा पुढचं. आता त्रिकोण ABC मध्ये DE समांतर BC दिलेला आहे आणि AB बरोबर 25 आणि AD बरोबर 15, AE बरोबर 12, तर EC काढायचं आहे. EC काढायचं. आता इथे त्रिकोण ABC मध्ये DE समांतर BC आहे म्हटलं तर प्रमाणाच्या मूलभूत प्रमेयानुसार कसं लिहिलं बघा, हे दिलेलं आहे. त्यामुळे AD छेद DB बरोबर AE छेद EC. आता किमती कुठल्या कुठल्या दिल्यात? AD दिलंय का बघा, काय दिलं? AD दिलेलं आहे 15. त्यानंतर AD चे DB दिलेलं नाही, DB काढून घेतलं पाहिजे आधी. त्यानंतर AE दिले 12, तर EC काढायचं. तर DB कसं काढणार? ते AB माहिती आहे, AB वजा AD करायचं. म्हणून प्रथम DB काढूया. DB बरोबर AB वजा AD 25 वजा 15 बरोबर 10, त्यामुळे DB येणार 10. आता ती किमती घाला. AD ची किंमत दिलेली आहे 15 छेद DB 10 बरोबर A ची किंमत 12 छेद EC काढायचं आहे. पक्षांतर करा. 15 गुणिले EC बरोबर 12 गुणिले 10, 15 पलीकडे घ्या. त्यामुळे काय होईल? EC बरोबर 12 गुणिले 10 छेद 15. हे सोडवलं तरी उत्तर येईल 8. अशा रीतीने EC बरोबर येतं 8. म्हणजे अशा रीतीने उदाहरण सोडवता येतात. तरी प्रमाणाच्या मूलभूत प्रमेयावरती आहेत. आता व्यत्यासावरती एक उदाहरण बघा. व्यत्यासावरती तर उदाहरण घेतलेलं आहे मी. इथं त्रिकोणी ABC मध्ये AB पूर्ण बरोबर 12 आणि AD बरोबर 8, BC बरोबर 15 आणि CE बरोबर 10, तर आपल्याला रेघ DE समांतर रेघ AC हे सिद्ध करायचं आहे, दाखवायचं आहे. तर कसं दाखवता येईल? काय काय दिले ते आपण इथे घेऊया. इथे त्रिकोणी ABC मध्ये AB बरोबर 12, AD बरोबर 8, BC बरोबर 15 आणि CE बरोबर 10. आता AB बरोबर 12, त्यानंतर AD 8 दिले, BD माहिती त्याच्यावर BD काढता येईल. म्हणून BD बरोबर AB वजा AD बरोबर 12 वजा 8 बरोबर 4. तर त्याबरोला BC दिलेलं आहे पूर्ण 15 आणि CE दिलेलं आहे 10. त्याच्यावरून BE आपल्याला काढता येईल. BE बरोबर BC वजा CE 15 वजा 10 बरोबर 5. आता आपण या ठिकाणी त्रिकोणी ABC मध्ये बाजू AB ला रेषा D मध्ये, बाजू BC ला E मध्ये छेदते. त्यामुळे BD छेद DA आणि BE छेद EC हे गुणोत्तर घेऊन बघूया कसं आहे. BD छेद DA, BD आलेलं आहे 4 छेद DA 8, DA म्हणजे AD दिलेलं 8 बरोबर 1 छेद 2, याला आपण नंबर 1 म्हणूया. तसं याबाजूचं गुणोत्तर BE छेद EC, BE छेद EC, BE आहे 5 आणि EC आपण BE 5 इथे काढलेला आहे, EC दिलेला आहे आणि EC म्हणजे CE 10, 5 छेद 10 बरोबर 1 छेद 2, हे सुद्धा गुणोत्तर 1 छेद 2. मग 1 व 2 म्हणून हे दोन्ही गुणोत्तरे समान येतात. BD छेद AD बरोबर BE छेद CE, अशी दोन्ही गुणोत्तरे समान येतात. समान आले याचा अर्थ काय? तर आपण व्यत्यास बघितलेला आहे. जर एखादी रेषा त्रिकोणाच्या दोन बाजूंना दोन भिन्न बिंदू छेदून समान गुणोत्तरात जर विभागत असेल तर ती रेषा उरलेल्या बाजूला समांतर असते. म्हणजेच याच्यावर काय लिहिता येतं? रेघ DE समांतर रेघ AC ही प्रमाणाच्या मूलभूत प्रमेयाच्या व्यत्यासावर. अशा रीतीनं व्यत्यासावरती सुद्धा उदाहरण आपल्याला सोडवता आले पाहिजे. तर आज आपण एक महत्त्वाचं प्रमेय, प्रमाणाचं मूलभूत प्रमेय, बेसिक प्रोपोर्शनॅलिटी थेरम बघितला. अतिशय महत्त्वाचं भूमितीमधलं प्रमेय आहे ते. त्याची सिद्धता व्यवस्थित करा आणि याच्यावरती उदाहरणं जर असतील, सराव संचामध्ये काही उदाहरणं आहेत, आणखी काही आपल्याला प्रमेय बघायचे आहेत, तर ते सराव संचामध्ये याच्यावर आधारित उदाहरणं तुम्ही सोडवण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.